नमस्कार, मी आणि माझी आई तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो रुसाली रेसिपीज या आपल्या चॅनलमध्ये। आज आपण बनवणार आहोत गवारीची भाजी। त्यासाठी कढई तापत ठेवली आहे। इथे एक कांदा चिरून घेतला आहे बारीक, कोथिंबीर आहे, लसूण ठेचून घेतली आहे। हे वाटण आहे, त्यात कांदा, सुकं खोबरं, लसूण आणि आलं घेतलं आहे। ते चांगलं भाजलं आणि मग मिक्सरला वाटलं आहे। हे काळे वाटाणे ते चांगले बॉईल करून घेतले। इथे सगळे मसाले आपले मालवणी मसाला, गरम मसाला, हळद आणि लाल तिखट। हे बटाटे आहेत, चांगले जाड मोठे चिरून घेतले, असेच चिरा। आणि गवार ती पण मोठी चिरून घेतले, थोडी जाड जाडच। ठीक आहे, आता यानंतर कढई तापली आहे। 2 चमचे तेल टाकूया। तेल चांगलं गरम होऊन द्यायचं। तर तेल चांगलं गरम झालंय, यात आपण जी ठेचलेली लसूण घेतली आहे ना ती टाकूया। ती चांगली परतून घेऊया तेलात। त्यानंतर कांदा आणि कोथिंबीर टाकूया। हे चांगलं परतून घेऊया तेलात। आता कांदा, लसूण आणि कोथिंबीर तेलात चांगली परतली आहे। आता आपण वाटण जे केलं आहे ना ते टाकूया। वाटणामुळे खूप छान चव येते भाजीला। ते चांगलं तेलात परतून घेऊया। आता आपण हे जे मसाले घेतले ना ते टाकूया। ते चांगले परतून घेऊया। आता आपण ना यात गवारची भाजी जी आपण चिरून घेतली आहे ना ती टाकूया। ते मोठमोठेच ठेवा। आता बटाटे टाकूया। मोठे मोठे चिरून घेतलेत, खूप छान लागतं। चांगलं मिक्स करूया। आता आपण या चवीनुसार मीठ टाकूया। रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला। मसाले छान लागले आहेत आणि भाजी ना आपल्याला वाफेवर शिजवायची आहे, जराही पाणी टाकायचं नाही त्यात। थोडा गॅस स्लो करूया। आता बघूया आपण आपली भाजी कितपत शिजली आहे ते। पाच मिनिटं होऊन गेली आहेत। आता हे काळे वाटाणे आहेत ना ते टाकूया। आता आपण काळे वाटाणे टाकले आहेत ना, परत 5 मिनिटांसाठी भाजी शिजत ठेवूया 5 याच्यावर। आता बघूया आपण भाजी आपली शिजली आहे की नाही। बटाटा चेक करूया पहिला। म्हणजे मस्त कलर आलाय भाजीला।
पूर्णपणे वाफेवर शिजवलेली भाजी आहे, जराही पाणी टाकणार नाही. बटाटाही शिजला आहे आपला. आय होप तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि भाजी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.